स्वाध्याय वर्ग 8वा विषय इतिहास पाठ 2 युरोप आणि भारत। दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा। इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी रिकामी जागा हे शहर जिंकून घेतले। पर्याय अ व्हेनिस, पर्याय ब कॉन्स्टँटिनोपल, पर्याय क रोम, पर्याय ड पॅरिस। इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकून घेतले, म्हणून उत्तर कॉन्स्टँटिनोपल। औद्योगिक क्रांतीला प्रारंभ रिकामी जागा मध्ये झाला। पर्याय अ इंग्लंड, पर्याय ब फ्रान्स, पर्याय क इटली, पर्याय ड पोर्तुगाल। औद्योगिक क्रांतीला प्रारंभ इंग्लंड मध्ये झाला, म्हणून उत्तर इंग्लंड। इंग्लंडच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न रिकामी जागा याने केला। पर्याय अ सिराज उद्दौला, पर्याय ब मीर कासिम, पर्याय क मीर जाफर, पर्याय ड शाह आलम। इंग्लंडच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न मीर कासिम याने केला, म्हणून उत्तर मीर कासिम। पुढील संकल्पना स्पष्ट करा। वसाहतवाद। वसाहतवाद म्हणजे आर्थिक व लष्करी दृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे होय। वसाहतवाद हा साम्राज्यवादाचाच एक विशेष आविष्कार आहे। दुसऱ्या प्रदेशात वा देशात वस्ती केल्यानंतर त्या प्रदेशातील लोकांत आपल्या संघटित गट तयार करून आपले वर्चस्व प्रस्थापिणे ही त्यापुढची प्रक्रिया। या प्रक्रियेला वसाहतवादी प्रवृत्ती म्हणतात। युरोपीय देशांच्या याच वसाहतवादी प्रवृत्तीतून साम्राज्यवाद उदयास आला। थोडक्यात सांगायचे तर वसाहतवाद म्हणजे एखाद्या राज्याच्या लोकांद्वारे दुसऱ्या प्रदेशात जागा बळकावणे, तिथे स्वतःच्या वसाहती स्थापित करणे, त्या टिकवून ठेवणे, त्यांचा विस्तार करणे, जमिनीचे, खनिजांचे, नैसर्गिक साधनांचे व स्थानिक लोकांचे शोषण करून स्वतःच्या राज्याची समृद्धी वाढविणे। साम्राज्यवाद। साम्राज्यवाद म्हणजे विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रांवर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणे होय। साम्राज्यवादात एखादा बलाढ्य देश दुसऱ्या कमकुवत देशाच्या मोठ्या भूभागावर अधिपत्य प्रस्थापित करून तो भूभाग आपल्या नियंत्रणाखाली आणतो। साम्राज्यवादासाठी बहुधा लष्करी बळाचा वापर केला जातो। नव्या भूभागावर वसाहती स्थापन करणे हे देखील साम्राज्यवादाचेच उदाहरण आहे। आशिया व आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्रे युरोपीय राष्ट्रांच्या या साम्राज्यवादी महत्त्वाकांक्षेला बळी पडली। प्रबोधन युग। युरोपातील मध्ययुगाच्या अखेरच्या कालखंडाला अर्थात इसवी सन 13वे शतक ते 16वे शतक प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते। युरोपात या कालखंडात प्रबोधन
धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला. म्हणून या काळाला प्रबोधन युग असे म्हणतात. प्रबोधन युगात युरोप कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान या क्षेत्रात ग्रीक व रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन घडून आले. प्रबोधनाने मानवतावादाला आणि जीवनाच्या सर्वांगीण प्रगतीला चालना दिली. भांडवलशाही. ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची सूत्रे भांडवलदाराच्या हातात असतात ती अर्थव्यवस्था भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. देश-कालपरत्वे या अर्थव्यवस्थेच्या स्वरूपात काही फरक आढळून येतात. तात्विकदृष्ट्या ज्या अर्थव्यवस्थेचे पूर्णतः भांडवलशाही असे वर्णन करता येईल ती भांडवलशाही. औद्योगिक क्रांतीनंतर भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय युरोपीय देशात झाला. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. भारतातील अत्यंत समृद्ध अशा बंगाल प्रांतात इसवी सन 1756 साली सिराज उद्दौला हा नवाबपदी आला. मुघल बादशहाकडून बंगाल प्रांतात मिळालेल्या व्यापारी सवलतीचा ईस्ट इंडिया कंपनीचे अधिकारी गैरवापर करत इंग्रजांनी नवाबाची परवानगी न घेता कोलकाता येथील आपल्या वखारीभोवती तटबंदी उभारल्यामुळे सिराज उद्दौलाने इंग्रजांवर चाल करून कोलकात्याची वखार काबीज केली. या घटनेने इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. रॉबर्ट क्लाइव्ह याने मुत्सद्देगिरीने नवाबाचा सेनापती मीर जाफर यास नवाबपदाचे आमिष दाखवून आपल्या बाजूने वळवले. इसवी सन 1757 मध्ये प्लासी येथे नवाब सिराज उद्दौला व इंग्रज सैन्याची गाठ पडली. त्यावेळी मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात उतरले नाही. त्यामुळे प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल जिंकून घेतले. या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुष्कीचे व्यापारी मार्ग जात असे. हे व्यापारी मार्ग तुर्कांनी बंद केले. त्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. नव्या सागरी मार्गांच्या शोधानंतर युरोप व आशियाई देशांमधील व्यापाराच्या नव्या पर्वाला सुरुवात होऊन अनेक व्यापारी पुढे आले. परंतु एकट्या व्यापाऱ्यास जहाजातून माल परदेशात पाठवणे शक्य नसल्यामुळे अनेक व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन व्यापार सुरू केला. यातूनच भागभांडवल असणाऱ्या अनेक व्यापारी कंपन्या उदयास आल्या. पौर्वात्य देशांशी होणारा व्यापार फायदेशीर असल्यामुळे या व्यापारातून देशांची आर्थिक भरभराट होत असे. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. दर्यावर्दी कार्य. कार्य आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला.
आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत बार्थोलोमी डायस हा दऱ्यावरती पोहोचला होता, म्हणून उत्तर बार्थोलोमी डायस. ख्रिस्तोफर कोलंबस अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात पोहोचला. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात वास्को द गामा हा दऱ्यावरती पोहोचला होता, म्हणून उत्तर वास्को द गामा. पुन्हा भेटूया नवीन पाठ व नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत नमस्कार.